ताणतणाव आणि धकाधकीच्या अत्याधुनिक जीवनात सुख, शांती व समाधान मिळवण्याचा एकमेव राजमार्ग म्हणजे मेडिटेशन. आता घ्या मेडिटेशनचं शास्त्रीय प्रशिक्षण दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु श्री सत्य महामुनी यांच्याकडून, तेही आपल्या गोव्यात. 25 जून रोजी मोफत मेडिटेशन प्रशिक्षण वर्ग. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458. सध्या राज्यात चाललेल्या घडामोडी या शिवसैनिकांना हेलावणाऱ्या असून काहीही झालं तरी आम्ही वेंगुर्ल्यातील शिवसेना, महिला आघाडी आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना पक्ष आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठाम आहोत, असा एकमुखी निर्णय वेंगुर्ला शिवसेनेच्या बैठकीत झाल्याची माहिती तालुका प्रमुख यशवंत परब यांनी दिली आहे. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आवाज कुणाचा? शिवसेनेचा। सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो। भवानी जय शिवाजी। उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहब आगे. राज्याच्या विधान परिषदेचं इलेक्शन होऊ घातलं होतं. ते इलेक्शन ज्या दिवशी पार पडलं त्याच दिवशी त्यानंतर दुसऱ्या दिवशी 21 तारीखला पहाटेपासनं संपूर्ण महाराष्ट्राला हिलवणारी अशी गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्याचे शिवसेना पक्षाचे काही मंत्री आपल्या 17 आमदारांसह गुजरात येथे, गुवाहाटी येथे मध्ये गेल्याची बातमी ज्यावेळी टीव्हीच्या माध्यमातून किंवा प्रसारांच्या माध्यमातून ज्यावेळी प्रसिद्ध झाली त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांना हेलवणारी गोष्ट किंवा भुया उंचवणारी गोष्ट निदर्शनास आली. तदनंतर गेली सातत्यानं 3 दिवस या बातम्या वेगवेगळ्या प्रकारच्या येत असताना शिवसेनेचे काही आमदार त्या गोटामध्ये जात आहेत अशा प्रकारच्या बातम्या आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल किंवा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वांना ज्ञात आहे. परंतु अशाच प्रकारच्या बातम्या येत असताना सुद्धा आज सकाळी आपल्या या विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे सुद्धा त्या गोटामध्ये सहभागी झाल्याच्या बातम्या ज्यावेळी आमच्यापर्यंत आल्या तदनंतर वेंगुर्ला तालुक्याच्या शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी आम्ही शिवसेना कार्यालयामध्ये जमल्यानंतर किंवा मीटिंग घेतल्यानंतर असा एकमुखी निर्णय घेण्यात आलेला आहे की तर शिवसेना पक्षाचे संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यातील महिला कार्यकर्ते असतील, युवा सेनेचे पदाधिकारी असतील किंवा सर्व कार्यकर्ते आम्ही एकमुखी माननीय मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख आणि शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे आम्ही आहोत असा एकमुखी निर्णय आमचा वेंगुर्ला तालुक्याचा या ठिकाणी झालेला आहे. हा निर्णय वरिष्ठ स्तरावर असेल, पण आम्ही वेंगुर्ला तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे शिवसेना आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख यांच्याच पाठीशी ठाम राहू असा एकमुखी निर्धार आम्ही केलेला आहे असं आमचं ठामपणे मत आहे. आमदार केसरकर हे गुवाहाटीला गेलेले आहेत, हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. त्याच्याशी आमचा वेंगुर्ला तालुका शिवसेना म्हणून कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.